नमस्ते. मी आज कैरीचा पन्ना बनवते. त्याचं साहित्य दाखवते. ह्या मी 2 कैऱ्या घेतल्या आहेत आणि बघा ही याची साल काढली आहे आणि याची साल काढून मी तुम्हाला दाखवते. अशी त्याची साल काढायची. कैऱ्या कशा काय म्हणजे ते पिकायला आलेले असतात आणि आपण घरी आधी आणून ठेवले ना 1 दिवस आधी तर ते पिकल्यासारखे दिसतात, पण ते कैऱ्याच असतात, ते आंबट असतात. आता मी साल काढून आहे ना हे ह्याच्यामध्ये मी लावणार आहे कुकरमध्ये आणि 3-4 शिट्या करून घेणार आहे. म्हणजे अख्खेच आहे ना हे कैऱ्या साल काढून मी आता कुकरला शिट्या काढून घेणार आहे 4 शिजवून. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते परत त्याच्यामध्ये साहित्य काय घ्यायचं आणि काय करायचं ते मी तुम्हाला नंतर सांगते. हे मी कैरी साल काढून नाही ना कुकरला लावली होती. 3-4 शिट्या केले. हे बघा मस्त शिजले आहेत. आता ह्याचं आहे ना पूर्ण असं वरचा रस्सा काढून घ्यायचा गाळ. ते पूर्ण असं थंड करून आहे ना असं पूर्ण ह्याचा वरचा असा गाडा घ्यायचा काढून. गरम आहे. हे मी शिजायला ठेवले ना तेव्हा कसं कैरीच्या खाली पाणी ठेवलं होतं, म्हणजे जास्त नाही ठेवलं होतं पाणी. 1 ग्लास पाणी ठेवायचा. 2 कैऱ्या उकडायचे असले ना तर 1 ग्लास पाणी ठेवायचा. हे तर गरम आहे म्हणून, नाही तर हाताने आपण काढलं असतं. आणि हे मापून आहे ना तेवढीच आपण साखर घ्यायची आहे. आता मी तुम्हाला दाखवते. हे सगळं रस काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. अशा कैऱ्या शिजवून आहे ना असं याचा मी रस काढून घेतला आहे. म्हणजे कैऱ्या बाहेर काढून ठेवायचा शिजल्यावर. थंड झाल्यावर हाताने आहे ना त्याचा असा रस काढून घ्यायचा पूर्ण. पाणी नाही अजिबात टाकायचं. म्हणजे शिजवताना पाणी टाकायचं पण ते शिजलेलं पाणी नाही घ्यायचं. फक्त ते अलगद आहे ना या कैऱ्या काढून घ्यायच्या आणि अशी बाटी टाकून द्यायची. आणि हा रस आता 1 वाटी झाला आहे ना ह्याच्या 2.5 पट आपल्याला साखर घ्यायची आहे. म्हणजे हा 1 वाटी म्हणजे हीच वाटी आहे ना म्हणजे 2.5 वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. आता मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. ह्याच्यामध्ये हे कैरीचा ज्यूस मी याच्यामध्ये आता काढून घेते. आता ह्याच्या आहे ना 2.5 पट आपल्याला साखर घ्यायची आहे. म्हणजे 2 वाटी आणि अर्धी वाटी. ही 1 वाटी झाली. दोन वाट्या झाल्या. आता अर्धी वाटी. ही आता अर्धी वाटी. याच्यात एवढी साखर टाकून आहे ना हे आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे बारीक करून. आता ही वेलची पावडर आहे. आता याच्यामध्ये आहे ना मी 1 चमचा वेलची पावडर टाकते. वेलची पावडर कशी बनवायची आहे ना ती पण मी दाखवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी थोडा पण वापरायचं नाही, जरा पण पाणी नाही वापरायचा. आता हे मिक्सरला लावून घ्यायचं बारीक एकदम. म्हणजे एकदम त्याचा आहे ना पेस्ट होणार आहे तयार. आता मिक्सरला लावून घेतलं आहे. हे बघा मस्त एकदम छान झालं आहे. घट्ट असं मस्त एकदम घट्ट झालं आहे. हे आता आपण आहे ना डब्यात नाही तर काचीच्या बरणीत वगैरे भरून असं ठेवायचं फ्रीजमध्ये. आणि जेव्हा पाहुणे येतील ना आणि आपल्याला कधी ज्यूस प्यायचा असेल तेव्हा असं आपण आहे ना घेऊन डब्यामध्ये ग्लासामध्ये घेऊन काचीच्या आपण असं सरबत बनवून पिऊ शकता. तुम्हाला ते 1 ग्लास मी ज्यूस बनवून दाखवते तसं तुम्ही बनवा. हे आता आपलं मस्त रेडी एकदम ज्यूस झालेला आहे. कैरीचा पन्ना याला बोलतात की कैरीचा पन्ना, पण आमच्या गावाला बोलतात कैरीचं ज्यूस. आता हे मी पहिलं डब्यामध्ये किती राहील तेवढं काढते कारण ते फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे म्हणून.
असा डबा घ्यायचा मस्त प्लास्टिकचा चांगला घ्यायचा, नाही तर काचेची बरणी वगैरे, आणि त्याच्यामध्ये काढून ठेवायचं. हे आपला कैरीचा पन्ना मस्त असा ज्यूस बनवून घेतला आहे. त्याला असा डबा घ्यायचा आणि याच्यापेक्षा मोठा डबा घ्यायचा आणि आपण भरपूर बनवा. जसं मी आता अंदाजाने तुम्हाला सांगितले, साखर 2 कैऱ्या, तसं तुम्ही घ्यायचं आणि असं मस्त ओतून डब्यामध्ये असं झाकण लावून ठेवायचं. आता मी तुम्हाला आहे ना याचा ज्यूस कसा बनवायचा आणि तयार ज्यूस आणि कसा प्यायचा ते मी आता तुम्हाला दाखवते. आता मी काचीचा ग्लास घेतला आहे, एकच ग्लास बनवून दाखवते. हे गार पाणी आहे थंड. आता याच्यामध्ये आहे ना मी तुम्हाला दाखवते, म्हणजे किती चमचे एका ग्लासामध्ये लागतील ना ते मी तुम्हाला आता दाखवते. असं गार पाण्यामध्ये आहे ना हे असं मिक्स करायचं. पाणी पहिलं कमी घ्यायचं आणि जसं आपल्याला गोड पाहिजे असेल ना तेवढं आपण बनवू शकता. त्यामध्ये आता दुसरं काहीच टाकायचं नाही, साखर नाही, मीठ नाही, कारण याच्यामध्ये आपलं रेडी साखर वगैरे टाकलेली आहे. आता पहिलं मी जरा चाकून बघते आणि तुम्हाला सांगते, कारण मी याच्यामध्ये 3 चमचे टाकले आहे एका ग्लासमध्ये. आपलं कैरीचा पन्ना मस्त छान झालेला आहे. हे बघा मस्त एका ग्लासामध्ये हे असे चहाचे चम्मच असतात ना, हे 3 चमचे ज्यूस टाकायचा, मग आपल्याला मस्त होतो. एकदम मस्त आणि छान झालेला आहे कैरीचा पन्ना. असा पण तुम्ही आहे ना बनवून ठेवा मस्त. म्हणजे आंबे वगैरे बंद झाले का भेटत नाही त्या टायमाला असं पाहुण्यांना वगैरे दिलं, आपण प्यायलं तरी छान असतं. हे थंडी वाऱ्याचं पण त्याला काय होत नाही. एकदम मस्त बनवायचं आणि असं बनवून ठेवायचं फ्रीजमध्ये. तशी मी आता 2 कैरी आणि 2.5 वाटी साखर घेतली आहे ना, तसंच तुम्ही पण प्रमाण घ्यायचा. 2 वाट्या ज्यूस असला तर त्याच्या 2.5 पट म्हणजे 5 वाट्या साखर होते, असा अंदाज घ्यायचा आणि असं मस्तपैकी बनवा. 1 वाटी कैरीचा रस आणि 2.5 वाट्या साखर, म्हणजे असं मी तुम्हाला सांगते की तुम्ही डब्बल घेतलात ना 2 वाट्या कैरीचा रस आणि 5 वाट्या साखर, असा होतो अंदाज. अशा प्रकारे आहे ना तुम्ही असं मस्त बनवायचा. त्याच्यामध्ये काहीच फरक नाही करायची, साखर कमी जास्त घ्यायची नाही, तेवढी जेवढ्यात तेवढी घ्यायची आणि मस्त एकदम छान होतो. प्यायला पण मस्त थंड पाण्यातून मिक्स करून प्यायचं. पण पाहुणे वगैरे आले तर त्यांना पटकन असं मिक्स करून थंड पाण्यात द्यायचं. मस्त पाहुणे पण खुश, आपण पण खुश.